जय शिवराय मित्रांनो, आज आपल्या शिमलाइट्सच्या पेजचा पहिला व्लॉग आहे। तर इंस्टावरती तुम्ही सगळ्यांनी तर खूप चांगलं भरून मन भरून प्रेम दिलं, आणि काही जणांचे असे कमेंट होते की बा यूट्यूबचं वर तुम्ही तुमचं व्लॉग वगैरे चालू करा। तर आज आपण त्या व्लॉगला सुरुवात करतो, आणि आपला व्लॉगचा आज पहिला दिवस आहे, आणि 3 दिवस कंटिन्यू ऑर्डर आहे, त्यानुसार 3 दिवसाचे आम्ही 3 ब्लॉग शूट करून ते सगळे आम्ही आपल्या शिवमलाइट्सच्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे। तर तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब वगैरे पण करा, भरभरून प्रेम द्या, आणि मग आम्ही तुम्हाला सगळं कळू लाईट शोमध्ये नेमकं नक्की काय असतं, कसं लागतं सगळं, काय मटेरियल लावावं लागतं। तुम्हाला शिवम सेट पण तिथेच भेटते। तर चला गोडाऊनवरती जाऊया, आणि तिथून मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करूया। तर भेटू मग गोडाऊनवर। किती वेळ आहे गाडीला यायला? 1 तास वेळ आहे गाडीला यायला। बापरे, तेवढा वेळ काय करायचा? कटारा गाडी समीरची गाडी आहे, कटारा गाडी आहे। ब्लॉक झाला शिवाय चला। बर वगैरे कुठे वेळ आहे? रोड चेक आहे, पण रेड उडाला म्हणतोय, काहीतरी प्रॉब्लेम झालाय। काय झायपर? यस झायपर आहे, कसं काहीतरी शॉर्ट झालेले। कसा काय रोड करते मॅनेज? त्याच्या जवळ आहे ना तरी Z7 लावणार आहे। ते लिहिलंय उद्या Z7 लावणार आहे ते शोवर। काय ब्रेड वापस रिटर्न पाठवणार आहे औरंगाबादला। हे सुकून हे आमची SM, हे आमचे फुल सेट आहे, हे आमचे खूप छान सेट आहे। पण हे काय ना, या सेटचं कधी कधी मन उच्च कुठं चाललं। हे आपले डीजे पोल आहेत, तोंडावर तर ताबाच नाही राहत यांच्या। हे आमचे डीजे पोल आहेत, अमरावतीतले खूप चांगले डीजे आहेत। गाडी पुजायला माझी पण गाडी पुजून द्या ना तुम्ही। फिटायचं मी। आणि हे SM ऑडिओचे ओनर आहेत। गाडी बिडी पुजायला आहे, कुठे चालली थेट गाडी? हे सरांची गाडी आहे, शिवम सरांची गाडी आहे, हे बघा। इथे राहतात समीर, SM ऑडिओचे ओनर समीर मोरे। चला भेटू मग। तर मित्रांनो, गाडीला यायला वेळ आहे, गाडी येईल 7:30 वाजता, आणि आता जवळपास टाईम झालेला आहे 6 वाजून, म्हणजे 6:30 वाजलेलेच आहे, अर्ध्या तासाने गाडी येऊन जाईल। तर पुढची मग मग आता आपण सध्या कुठे चाललो? आपल्याला लिक्विड घ्यायचं आहे। अच्छा, तर मित्रांनो गोडाऊनवर आलेलो आहे आपण सगळे, आणि गोडाऊनचा एक छोटा टूर, जास्त नाही मार छोटा आहे। आमचा ऋतिक
सब्सक्राइब करा यार। तर बघ आता गाडी भरून झाल्यानंतर मग पुढे समोर निघायचं आहे, सीओटी पण भरायची आहे गोपाल नगर मधून, आणि मग समोर निघायचं आहे। सीओटी पण आहे, उद्या राडा करायचा आपल्याला, राडा बोले तो राडा। ठीक आहे मग पुढे समोरचा व्लॉग कंटिन्यू करू। तर मित्रांनो रात्रीला गाडी भरली आणि रात्रीला गाडी समोर निघाली, आता सकाळचे 9:45 झाले आणि आम्ही जस्ट थोडं आता गावाच्या जवळपासच आहे, गावाला आम्ही पोहोचत आहे आणि गावाच्या बाहेर आउटसाईडला गाडी लागणार आहे, ट्रॅक्टरवर सगळं सेटअप बांधलं जाईल आणि तिथे साऊंड आहे आर एस प्रो चँड्रीचा, रोहित चँड्री म्हणजे रोहित सवे यांचा साऊंड आहे, साऊंड आहे रोहित सवे ओनर आहेत त्यांचे। तर तिथं सगळं माल मटेरियल कसं काय लागते, तर तिथं सगळं माल मटेरियल काय कसं लागते सगळं आम्ही तिथे दाखवू, मटेरियल खर्च पाणी होते तिथं आपल्याकडे, तर पुढे दाखवू कंटिन्यू करू, चालू आहे ना भाऊ, भेटू मग सांग, बाय बाय। तर मित्रांनो आता सगळेजण नाश्ता वगैरे करायला थांबलेले आहे, मटेरियलची गाडी मागून येत आहे आणि इथून जवळपास गाव किती किलोमीटर, 20 किलोमीटर, 20 किलोमीटर मग समोर गाव आहे, सगळ्यांची नाश्ता वगैरे झाल्यावर मग आम्ही समोर निघू। मटेरियलची गाडी आली आहे इथं, आता ट्रॅक्टर वगैरे यायचं वेळ आहे आणि हे इकडे आर एस प्रोचे ओनर आहेत आमचे दादा, नमस्कार बंधू भगिनी रोहित सवे, तोडायचं का रे, तोडून टाका काय, साडेवाले किती गलत झालं म्हणजे, बरं सेट किती वेळ आहे मग आणखी सेटअपला, 5 वाजता चालू आहे भाऊ आणि 6 वाजता बंद खतम। आणि आज मटेरियल काय काय आपलं, मटेरियल आहे 1 बेस 2 टॉप, अच्छा 1 प्लाझ्मा 2 लायनर आहे आणि शार्पी क्वांटिटी मध्ये 10, 2 लेझर विथ शिवम लाईट इफेक्ट। तरी किती वाजेपर्यंत रेडी होईल सगळं, सगळं रेडी होईल तरी 5:30 पर्यंत रेडी होऊन जाईल आणि 6 वाजता साऊंड चेक राहील, ठीक आहे, कारण की आमचा जनरेटर येते 1.25 kV जोऱ्यात झटके मारायला, शिवम लाईट सोबत बोलून घ्या तुम्ही, शिवम लाईट तिकडे सावलीत बसलेले बसलेले, ठीक आहे ठीक आहे। तर दादा सांगितलं आता दादानी आपल्या सेटनी, त्यानुसार सगळं आता होईल, ट्रॅक्टर आलं की सगळं कंटिन्यू करू समोरच, आणि इकडं सगळे आपले पोरं बसलेले आहेत, हे शिवम लाईट आपली सेट खाली बसली मंडळी सर, तुम्ही कपिल भाऊ आहेत, आर एस प्रो वरचे ऑपरेटर आहेत, ऑफिशियल ऑपरेटर आहेत कपिल भाऊ, सगळे ऑफिशियल आलेला नाही आपण बोलत तरी, मालाची गाडी लागलेली आहे, मग ट्रॅक्टर आल्यावर समोर तर कंटिन्यू करू कसं काय माल मटेरियल लागतं दाखवतो समोर,
तो मित्रांनो, सेटअप वगैरे सगळे लागलेलं आहे, आम्ही सगळे फ्रेश झालेलो आहे आणि आता किती 6:30 झालेले आहे आणि सेटअप रेडी आहे. एक मिनिट, तुम्हाला मी सेटअप दाखवतो. आणि हे बघा, अशा प्रकारे सेटअप आपला रेडी आहे. सगळे पोर वगैरे बसलेले आहेत. आपण आता थोडं समोर चाललो आणि क्वार्टर चाललो. तिथे गेल्यावर मग साऊंड चेक वगैरे झाला आहे म्हणत होता. तिथे गेल्यावर पुन्हा एकदा साऊंड चेक वगैरे होईल, लाईटिंग वगैरे एकदा ट्रायल वगैरे होईल आणि मग समोर पुढे कंटिन्यू करूच. सीआरपीचं काहीतरी प्रॉब्लेम झालाय, चेक करूया.
तो मित्रांनो शो एंड झालेला आहे सक्सेसफुली आणि आता सगळं सेटअप खोलणं चालू आहे. ठीक आहे, सगळेजण चढले वरती, सगळ्यांचं सेटअप वगैरे खोलणं झालं आणि आमचे सेट सेट. मग आज शो कसा गेला? आजचा शो एक नंबर गेला. काल त्यांचं जे पार्लेजी मुरलं होतं, आज त्यांच्या पार्लेजीवर असं पाणी टाकलं की डायरेक्ट मोठा अजगर टाकून गेलं. यारे से भाऊ, नादाला लागा पण इथं नको लागा. नादाला लागा पण इथं नको लागा. नादाला लागा पण इथं नका लागा. आजचे आपले ऑपरेटर सीताराम झालेले. हे आपले ड्रायव्हर भाऊ आहेत, जपलेले आहेत. सध्या सगळा सेटअप खोलणं चाललोय. आता सध्या दाई ड्रायव्हर आणि काय सगळ्यात टॅलेंटेड बॉय, टॅलेंटेड शिवम लाईट मधले सगळ्यात हुनर आणि सगळ्यात महिन्यात तर मित्रांनो आजचा शो एंड झालेला आहे. आजचा 29 तारखेचा शो होता, मी ते तुम्हाला व्लॉग मध्ये सुरुवातीला नाही सांगितलं. तर सेट मग आता उद्या शो कुठे? उद्या बडनेरला शो आहे आपला. आणि साऊंड कोण ऑडिओवर? अच्छा, तर मित्रांनो आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू आणि पुढच्या व्लॉग मध्ये भेटू दुसऱ्या दिवशी.